नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धनंजय. आपण पाहताय शेती गुरुजी. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मुरघास कसा बनवावा याबद्दल माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, त्यांनी कसा मुरघास बनवलेला आहे आणि कसा बनवायचा असतो याबद्दल थोडक्यात आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर चला सुरू करू. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती गुरुजी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन ही दाबा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहण्यास मिळतील. नमस्कार, मी पांढरे डॉक्टर, राहणार वाखरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. कशा पद्धतीने हा मुरघास बनवता याबद्दल आपल्या शेतकरी मित्रांना माहिती द्या. मुरघास बनवताना चिकात आलेली मका साधारण या पद्धतीनं अशी मका पाहिजे. ते मक्याचा कणिस दाणा दाबला असं चिक निघायला पाहिजे. ओके ओके. आणि मकाचं पान असं हाताला तोडलं तर ते हाताला ओलं नाही लागलं पाहिजे. ओके. आणि ती मका मुरघास बनवण्यासाठी योग्य. ती मका कुट्टी आणून कुट्टी करायची. कुट्टी करून या बॅग मध्ये भरायची. साधारण 1 फुटाचा कुट्टी टाकायची या बॅग मध्ये आणि तुडवायची. तुडवून त्यात कल्चर आणि मिनरल मिक्सर टाकायचं. कल्चर कुठे मिळतं आणि कशापासून बनवलेलं असतं तेही सांगा मला. कल्चर ऑलरेडी बनवलेलंच असते. बनवलेलं असतं. ठीक आहे. कोणत्या कंपन्या आहेत त्या कल्चरच्या? इनॉक्स म्हणून नाव काय म्हणणार. ठीक आहे. ओके. कल्चर आणि दुसरं काय टाकायचं आहे? मिनरल मिक्सर. मिनरल मिक्सर ते आपल्याला कुठे मिळते? मेडिकलमध्ये मिळतं काय? ते प्रति लिटर किती काय दर आहेत त्याचे? मिनरल मिक्सर 5 किलो 800 रुपयाला बॅग बसते आणि कल्चर 100 ग्रॅम 50 रुपयाला बसते. 1 टनासाठी 100 ग्रॅम कल्चर पुरेसं होतं. ओके. बरं, आता पुढे सांगा. आपण ते मकेचं आणून आपण कुट्टी करायची. कुट्टी करून या बॅग मध्ये 1 फुटाचा थर द्यायचा. ओके. आणि त्याच्यावर तुडवायचं. 2 गाड्यांनी असं तुडवायचं. थरावर थर ते देत जायचं आणि नंतर मग त्याची हवा बंद करायची. सगळे हवा बाहेर काढायची आणि पॅक बांधायची. ओके. या ज्या बॅग आहेत त्या बॅगही कुठे आपल्याला मार्केटमध्ये मिळतात का? मार्केटमध्ये मिळतात. पॉवर गोटा कंपनीकडून आम्ही बॅगा घेतलेल्या. पॉवर गोटा. ओके. एका बॅग मध्ये किती आपला मुरघास तयार होतो? एका बॅग मध्ये 1 टन मुरघास बसतो. 1 टन. आणि या बॅगचा खर्च किती आहे? बॅगचा खर्च 850 रुपये आहे. 850. ओके. आणि हे कल्चर किती 1 टनासाठी किती वापरायचं? 100 ग्रॅम. 100 ग्रॅम. आणि ते दुसरं मिनरल मिक्सर 5 किलो. ओके. हे किती दिवस ठेवायचं आपल्याला? हे साधारण आपल्याला जोपर्यंत वैरणीची आवश्यकता नाही, आपल्याला अवेलेबल वैरण आहे तोपर्यंत हाय असं ठेवलं तरी चालतं. याचा म्हणजे आपण एक्सपायरी डेट किंवा किती कालावधीपर्यंत ठेवू शकतो? मॅक्झिमम 2 वर्षापर्यंत हे राहू शकतं. ओके. अजून कशापासून आपण हा मुरघास बनवू शकतो? एक झाली मका, इतर कशापासून? मका, कडवळ आणि घास. हत्ती घास पासून हे बनवू शकतो. मिक्स बनवू शकतो. ओके. पण अशा पद्धतीने किती बनवलेलं आहे सध्या? सध्या 100 टनापर्यंत गेलेला आहे. आपण 100 टनापर्यंत बनवलेलं. त्याचा रिझल्ट कसा आहे आपला? एकदम चांगला रिझल्ट आहे. गायींना वैरण कमी लागते आणि टंचाईच्या काळात स्वस्तातली वैरण तयार होते. ओके. याच्यापासून आपल्याला फायदे काय आहेत मुरघासाचे तेही सांगा. मुरघास गायींना दिल्यापासून दूध वाढलेलं आहे. गायींची तब्येत पण चांगली झालेली आहे आणि पशुखाद्य कमी लागतं. ओके. इतर जे खाद्यावर खर्च होतो तोही कमी होतोय. आणि ज्यावेळेस आपल्याला उन्हाळ्यात हिरवा चारा नसेल त्यावेळेस निश्चितच हे फायद्याचं आहे. यावर आपल्याला प्रति किलो किती खर्च होत? साधारण या बॅगला 3 रुपये खर्च आलाय प्रति किलो. टोटल म्हणजे गायच्या ह्याच्यापर्यंत जाऊस तर 3 रुपये होते. जर का आपल्या शेतकऱ्यांच्या शेतातच असेल तर काय म्हणजे जास्त विषयच नाही, कमी खर्च होतो. आणि दुसरी पद्धती आपण सांगितलं जे खड्ड्यामध्ये बनवलं त्याबद्दलही थोडी माहिती सांगा. खड्ड्यामध्ये मोठी मशीन आणून कुट्टी करायची आणि साधारण 1.5 फुटाचा कुट्टी टाकली, त्यावर ट्रॅक्टर फिरवायचा. त्यामध्ये मिनरल मिक्सर, कल्चर वगैरे टाकून असं थरावर थर देत जायचं. पुन्हा पॅक करून कागदाने पॅक करून नंतर वरनं माती टाक. तो कागद कितीचा वापरायचा त्याला? साईडला 300 मायक्रॉनचा कागद. 300 मायक्रॉनचा कागद वापरायचा. हे करत असताना साधारणतः आपण जे मुरघास करतो यामध्ये करत असताना महत्वाची कोणती काळजी घ्यायची? ह्यामध्ये मुरघास बनवताना हवा जास्तीत जास्त बाहेर निघायला पाहिजे. हवा आत ठेवून चालत नाही, पूर्ण बाहेर हवा निघाली पाहिजे. हवा राहील तर बुरशी लागू शकते. हेच एक महत्वाचं आहे. बरं. आणि दुसरं मला सांगा की हा जो याला बुरशी लागतच नाही का? एखाद्या वेळेस लागू शकते? लागली तरी थोडीफार लागते, एवढी जास्त खराब होत नाही. मुरघास चालू केल्यानंतर आपण गायींचा भरडा बंद केलेला आहे. दुधालाही याचा काय फरक पडतोय का?
दूध आहे असं लेवल धरून आहे. लेवल धरूनच आहे. म्हणजे बारडा बंद केला म्हणून दूध कमी नाही झालं. तर शेतकरी मित्रांनो पाहता की यांच्याकडे मुरघासाच्या भरपूर प्रमाणात हे मुरघास बनवतात. निश्चितच याचा फायदा उन्हाळ्यामध्ये होतो आणि आपल्याला एक राखीव साठा म्हणूनही याचा वापर करू शकता. ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये कोणतंही पीक असतं, कडवळ असतं, मका असते, ते 12 महिने राहू शकत नाही. ज्यावेळेस आपण लागवड करतो त्याची योग्य येण्यापर्यंत जो वेळ असतो त्या टायमिंगमध्ये जर आपण असा मुरघास करून ठेवला तर निश्चित. डॉक्टर साहेब, असं आपल्याकडे टोटल सध्या किती मुरघास आहे? आता सध्या 42 टन शिल्लक आहे स्टॉक. हा किती दिवस जाईल आपल्याला? साधारण 4 महिने जाईल. थोडक्यात मुरघासाबद्दल आपल्याला किती फायदा झाला याबद्दलही सांगा. मुरघास चालू केल्यापासून गायींचं दूध वाढलेलं आहे आणि गायींची तब्येत एकदम चांगली झालेली आहे. काय मग आपण हा मुरघास आपल्या या कुट्टी मशीननेच करताय का दुसरी मशीन वापरताय या कुट्टीसाठी? दुसरी मशीन मोठ्या प्रमाणात करायचं म्हणजे दुसरी मशीन घेतो. म्हणजे बोलवून घ्यावं लागते का? आहेत का आपल्या एरियामध्ये? हो आहेत. ठीक आहे. किती घेतात ते याच्यासाठी? एका दिवसासाठी 5,000 रुपये भाडे घेतात. 5,000 रुपये. ओके ओके. की एका दिवसामध्ये किती तयार करतात ते मुरघास? 50 टनापर्यंत करतात. हो. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहताय की हा यांचा गायींचा मुक्त गोठा आहे आणि यामध्ये चांगल्या प्रतीच्या, उत्तम जातीच्या आणि सुदृढ निरोगी गायी आपण पाहत आहात. हे गायींना आपल्या मुरघासही वापरत आहेत, तसेच इतर शेतामधील चाराही वापरत आहेत. मुरघासाचा असा फायदा आहे की त्यांना ज्यावेळेस शेतामध्ये वैरण नसेल त्यावेळेस निश्चित ते मुरघास वापरत आहेत आणि उन्हाळ्यामध्ये पाणी कमी असेल आणि त्यावेळेस ते त्या मुरघासाचा वापर करतात. कारण पाणी कमी असल्यानंतर शेतामध्ये हिरव्या चाऱ्याचे प्रमाण कमी होतं. त्या टायमिंगमध्ये मुरघास वापरतात. निश्चितच ती जी हिरव्या चाऱ्याची पोकळी असते ती भरून मुरघास काढतो, त्यामुळे त्यांनाही याचा फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, यांनी जो मुरघास बनवलेला आहे तो एका खड्ड्यातही बनवला, त्याबद्दल माहिती सांगा. ह्या खड्ड्यात 15 बाय 25चा खड्डा आहे, 4 फूट खोली. ह्यामध्ये 40 टन मुरघास बनवलेला आहे. साधारण 40 टन मुरघास बनवायला ₹4.25 रुपये खर्च आलाय पर किलो. ते आपल्या म्हणजे शेतातीलच मका होती का? नाही, विकत घेऊन बनवलेलं आहे. ठीक आहे. आता ही 1 महिना झाला का ठेवून? आता या खड्ड्यामध्ये ठेवण्यामागील उद्देश काय होता आपला? जास्त क्वांटिटीत मुरघास होतो. हां. आणि खर्च कमी होतो. खर्च कमी. शेतकरी मित्रांनो, आपण पाहता की जर का आपल्याला असा बाहेर जमिनीवर ठेवून मुरघास बनवायचा असेल, बॅगजवळील खर्च जास्त होतो. तो खर्च वाचवण्यासाठी यांनी एक खड्डा घेतलेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये मुरघास ठेवलेला आहे. साईडून आपण काय वापरलेलं आहे? ज्या साईड कागद वापरलेला आहे निश्चित, आणि वरच्या साईडनी कागदच आहे. चांगला प्रयोग केलेला आहे, त्यामुळे त्यांचा जो खर्च होता आहे तो कमी केलेला आहे त्यांनी. तर हे 2 महिन्यानंतर आपण काढणार का? मग आता जे खड्डा खोलल्यानंतर आपण डायरेक्ट पूर्ण मुरघास वर काढणार की संपल असा थोडा थोडा काढणार आहे? रोज जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा घेणार. या पद्धतीने खड्डा खोदलेला होता. आम्ही आता ह्या गोट्यासाठी पॉवर गोटा कंपनीचं रोज निशी नोंद वही वापरतो. मोबाईल ॲप्लिकेशन आहे, त्यामध्ये रोज गायींना हिरवा चारा किती, वाळलेला चारा किती, पशुखाद्य किती, मिनरल मिक्सचर किती, त्याची नोंद करायची आणि आपलं रोजचं गोट्यातलं दूध उत्पादन किती, त्याला दूध किती, रेट किती बसला, फॅट किती लागलं, एसएनएफ किती लागलं याची नोंद होते. आणि त्याच्यामुळं आपल्याला रोज आज गोट्यातलं उत्पन्न किती झालं आणि आज गोट्यात खर्च किती झाला, त्यामुळं आजचा गोट्याचा रोजचा नफा तोटा रोजच्या रोज कळतो. आणि विशेष म्हणजे आज कुठली गाई याय केली त्याची नोंद म्हणजे त्यांना किती तारखेला भरली याची नोंद ठेवता येते. आणि त्या गाईची नोंद झाली की मग त्या गाईचं कुठलं सिमेंट वापरलं, कुठल्या कंपनीचं वापरलं, त्या वळूच्या आईचं लॅक्टेशन किती, सगळ्या नोंदी त्यात करता येतात. ते ॲप्लिकेशन जे आहे ते फ्रीमध्ये आहे का, त्याला काय पैसे भरावे लागतात? एक 1.5 वर्षासाठी 5,600 रुपये किंमत आहे त्यांची. 1.5 वर्षासाठी 5,600. आणि आधार मॉडेल म्हणून आहे, ते फ्रीमध्ये भेटतं. फक्त त्यामध्ये आधार मॉडेलमध्ये 7 दिवसापर्यंत माहिती कळते. बस. आणि बाकीची माहिती पूर्ण रेकॉर्ड राहत नाही. रेकॉर्ड राहतं, फक्त आपल्याला 7 दिवसाचं रेकॉर्ड दिसतं. आणि जर आपल्याला पूर्ण रेकॉर्ड बघायचं असेल तर ते प्रीमियम मॉडेल घ्यावं लागेल. त्याचे फायदे काय आपल्याला झालेत? त्याचे फायदे म्हणजे गाय आता आज कुठली गायला हे केलं,
3 महिन्यानंतर त्याचा मेसेज पडतो. ओके ओके. आणि तो मेसेज आता मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे तो मलाच मेसेज पडणार. मी गाई करतो ना. बरोबर. जरी इतर शेतकऱ्यांनी कोणी वापरलं ते, समजा आता दुसऱ्या शेतकऱ्यांनी वापरलं तर त्यांनी याही केलं, कुठल्या डॉक्टरांनी केलं, त्यांचं नाव मोबाईल नंबर टाकला, ते शेतकऱ्यांना पण 3 महिन्यानंतर रिमाइंडर होतं. ठीक. आणि डॉक्टरांना पण रिमाइंडर होतं, या शेतकऱ्याची गाय गाभण तपासा. काय ॲप्लिकेशनचं नाव पुन्हा एकदा सांगा. पॉवर गोटा नोंदवाई. पॉवर गोटा नोंदवाई. हे ॲप्लिकेशन कोणाचं आहे? डॉक्टर शैलेश मधने यांनी काढलेलं आहे. शैलेश मधने कोण, म्हणजे त्यांचा पत्ता काय? ते बारामतीला असतात. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित लाईक करा आणि अजूनही आपण सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या शेती गुरुजी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.